अगोदर आपण काय करूया, तिला आपण म्हणजे हॉस्पिटल नेण्याच्या अगोदर तिला ड्रेसिंग करून डोळ्यातून ड्रॉप टाकून आपण तिला हॉस्पिटलला पाठवू, बरं का? मोबाईल पण द्या मोबाईल तिच्या डोळ्याला काय झालंय बघितलं ना? मोबाईल बघून बघून तिला चक्कर पण आली आणि डोळ्याला पण त्रास व्हायला लागला. बघायचं का आपण सगळ्यांनी मोबाईल? आता डोळ्याला तिला आपल्याला काय करावं लागेल? ड्रेसिंग मागे